मासेमारी करून उदरनिर्वाह करणाऱ्या कुटुंबाची ही कहाणी आहे. समुद्रकिनारी एक छोटंसं कुटुंब होतं. नवरा, बायको आणि त्यांचा छोटासा मुलगा. 5-6 वर्षाचा तो मुलगा असेल. वडील त्यांचे मासेमारीचा व्यवसाय करायचे आणि त्याच्यावरती त्यांचा उदरनिर्वाह चालायचा. काही कालावधी चांगला त्यांचा व्यवसाय चालला आणि हळूहळू घरात समृद्धी येऊ लागली. मुलगा त्यांचा जसजसं मोठा होत गेला तसतसं त्याला सगळ्या सुखसुविधा पुरवण्याचा त्यांच्या वडिलांनी नेहमी प्रयत्न केला. हळूहळू मुलगा मोठा झाला, तो 9वीपर्यंत पोहोचला. 9वीत गेल्यानंतर एक गोष्ट अकस्मात घडली, ती ही म्हणजे त्यांचे वडील एक्सपायर झाले. अचानक तो 9वीत असताना वडील एक्सपायर झाले आणि सगळी जबाबदारी या मुलावर येऊन पडली आणि त्याच्या आईवरती येऊन पडली. आता आई त्यांची अशिक्षित होती आणि हा 9वीत होता. त्याच्यामुळे तेवढी मॅच्युरिटीसुद्धा याच्यामध्ये नव्हती. प्रॉब्लेम हा झाला की वडिलांनी जेवढ्या सुखसुविधा दिल्या होत्या, इनफॅक्ट त्याच्यासाठी जे काही करून ठेवलेलं होतं, त्याचा वापर कसा करायचा याचं नॉलेज त्याच्याकडे नव्हतं. त्याच्यामुळे कालांतराने अगदी 3-4 वर्षात वडिलांनी जे काही करून ठेवलेलं होतं आपल्या कुटुंबासाठी, ते सगळे ह्या लोकांनी गमावून बसले. याच्यामागे एकच मूळ कारण होतं. त्यांनी आपल्या मुलाला किंवा आपल्या बायकोला आर्थिक नियोजन कसं करायचं हे शिकवलं नव्हतं. त्यांना स्वतःला हे माहिती होतं, पण त्यांनी मुलांपर्यंत हे नॉलेज शेअर नाही केलं. मग हेच तुमच्या बाबतीत होऊ शकतं. तुम्ही तुमच्या मुलांना आजपासूनच आर्थिक नियोजन कसं करायचं याची सवय लावून द्या. अजून एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो. तुम्ही जर इतिहासातले स्पोर्ट्स पर्सन बघितलं असाल, काही स्पोर्ट्स पर्सन भरपूर नाव त्यांनी कमावलेलं असतं. भरपूर त्यांच्यावर बक्षिसांचा वर्षाव झालेला असतो. ऑलिम्पिकमध्ये तुम्ही बघितलं आहे, जिंकल्यानंतर किती त्यांच्यावर पैशांचा वर्षाव केला जातो. पण काहींच्या बाबतीत असं झालेलं आहे, अचानक त्यांच्याकडे पैसे आले, पण कालांतराने 5-10 वर्षात त्यांनी सगळे पैसे त्यांचे संपवलेले असतात. पुन्हा ते पूर्व आयुष्यामध्ये त्यांच्या जातात आणि जुन्या पद्धतीप्रमाणे जगायला सुरू करतात. सेम वे KBCच्या बाबतीत सुद्धा झालं होतं. म्हणजे कौन बनेगा करोडपतीमध्ये काही कंटेस्टंट आहेत ज्यांनी करोडो रुपये जिंकलेले आहेत. त्यांच्यापैकी काही जणांच्या बाबतीत असं झालेलं आहे, 1 करोड रुपये त्यांना मिळाले आहेत, पण ते सुद्धा त्यांचे कुठे गेले त्यांनाच माहिती नाही आणि पुन्हा ते पूर्वपदावर आले आणि जुन्या पद्धतीप्रमाणे त्यांचं आयुष्य सुरू झालं. सांगायचा उद्देश एवढाच आहे, पैसे आपल्याकडे किती येत आहेत हे मॅटर नाही आहे. तुमच्याकडे जे पैसे आहेत त्याचं नियोजन तुम्ही कसं करताय त्याच्यावरती तुमची समृद्धी अवलंबून आहे किंवा वेल्थ क्रिएशन जे आहे ते त्याच्यावरती अवलंबून आहे. अगदी तुम्ही गरीब जरी असाल आणि योग्य पद्धतीने फायनान्शियल लिटरसी जर तुम्ही शिकलात, तर तुम्ही चांगल्या पद्धतीने पैशाचं नियोजन करू शकता आणि येणाऱ्या कालावधीमध्ये वेल्दी पर्सन तुम्ही होऊ शकता. सांगायचा उद्देश एवढंच आहे, जेवढ्या लहान वयात तुम्ही मुलांना आर्थिक नियोजन करायचं शिकवाल, तेवढ्या फास्ट त्यांच्यामध्ये ती हॅबिट बिल्ड होणार आहे, जे लाँग रनमध्ये जबरदस्त त्यांना बेनिफिशियल होणार आहे. मग हे जे प्रशिक्षण आहे हे शाळेत दिलं जात नाही. शाळेत फक्त IQला महत्त्व दिलं जातो. तुमचे जे काही विषय आहे त्याच्यामध्ये तुम्ही हुशार असाल तर तुमचे IQ चांगलं आहे असं म्हटलं जातं. पण त्या IQचा काहीच फायदा नाही जर तुमच्याकडे FQ नसेल, म्हणजेच फायनान्शियल कोशंट. आणि तुमचं EQसुद्धा चांगला पाहिजे, म्हणजेच इमोशनल कोशंट. त्याविषयी मी वेगळा व्हिडिओ कधीतरी बनवेन, पण आज आपण FQबद्दल जाणून घेऊया. मग इथे सवय एक्झॅक्टली लावायची कशी? एक छोटीशी हॅबिट तुम्ही लहान असल्यापासून लावलात तरीही फायनान्शियल मॅनेजमेंटची सवय त्यांना एक इनिशिएटिव्ह तरी ॲटलिस्ट तुम्ही त्यांना करायला लावू शकता. मग इथे करायचं काय आहे? तुमची मुलं समजा 5 वर्षाची असेल, 10 वर्षाची असेल, एक छोटीशी पिगी बँक घ्यायची आहे, पण ते 4 क्वांटिटीमध्ये घ्यायचे आहे आणि त्याच्यावरती स्टिकर लावायचे आहे की ते पैसे आपण कोणत्या कारणासाठी त्या बॉक्समध्ये टाकत आहोत. मग पहिल्या बॉक्सला एक स्टिकर काय लावायचं आहे की हे पैसे आपण जे याच्यामध्ये टाकणार आहोत ते असणार आहेत सेल्फ एज्युकेशनसाठी, म्हणजे स्वतःच्या शिक्षणाच्या खर्चासाठी मी माझे याच्यामध्ये पैसे जमवत आहे. दुसरा जो बॉक्स आहे तो या कारणासाठी त्यांना द्यायचा आहे, त्याच्यावरती असं स्टिकर लावायचं आहे की याच्यामध्ये जे पैसे आपण टाकणार आहेत ते असणार आहे आई-वडिलांच्या खर्चासाठी. तिसरा जो बॉक्स असणार आहे त्याच्यामध्ये जो आपण पैसे टाकणार आहे त्याच्यासाठी स्टिकर जो लावायचा आहे तो असणार आहे फ्युचर इन्व्हेस्टमेंटसाठी. म्हणजे भविष्यात मला काहीतरी फायनान्शियल क्रायसिस आले किंवा कुटुंबावरती काहीतरी अडथळे आले किंवा मलाच भविष्यासाठी कामानिमित्त जर पैसे लागत असतील तर त्याच्यासाठी मला पैसे ठेवायचे आहेत. थोडक्यात सेव्हिंग इन शॉर्टमध्ये किंवा इन्व्हेस्टमेंट हा शब्दसुद्धा आपण वापरू शकतो. त्याच्यानंतर चौथा बॉक्स जो असणार आहे त्याच्यामध्ये आपण स्टिकर लावायचं आहे, त्याला स्टिकर लावायचं आहे की हे जे खर्च मला करायचं आहे ते स्वखर्चासाठी असणार आहे, म्हणजे माझ्या एन्जॉयमेंटसाठी हे एक्सपेन्सेस असणार आहे. तर अशा पद्धतीने हे 4 स्टिकर त्या बॉक्सना लावायचं आहे आणि त्यानुसार मुलांना ते सेव्हिंग्स करायला द्यायचं आहे. उदाहरण समजा तुम्ही 100 रुपये त्यांना देत असाल तर 25-25 प्रमाणे त्या 4 बॉक्समध्ये डिस्ट्रीब्यूट झाले पाहिजे.
आता हेच स्टिकर का, हा प्रश्न एक आहे, त्याच्याबद्दल मी क्लॅरिटी देतो. जेव्हा तुम्ही कुटुंबासाठी पैसे जमवून ठेवणे ही सवय मुलांना जेव्हा लहानपणापासून लावतात, त्यांना माइंड प्रोग्राम होतं की ओके, मला फॅमिलीसाठी पैसे वेगळे ठेवले पाहिजे. मग त्यानुसार त्याला ती सवय लागते. दुसरा जो बॉक्स आहे इन्व्हेस्टमेंटसाठी, फ्युचर इन्व्हेस्टमेंटसाठी, मग ती पण एक त्यांना सवय लागली पाहिजे की भविष्यासाठी मला पैसे जमवायचे आहे. तिसरा जो बॉक्स आहे एज्युकेशनसाठी. काय होतं, मुलांना हायर एज्युकेशनसाठी कधी-कधी जायचं असतं, पण आर्थिक परिस्थिती नसते किंवा आज तुमच्याकडे पैसे आहेत, आज तुमची आर्थिक परिस्थिती चांगली आहे, पण फ्युचर सांगता येत नाही. उद्या फायनान्शियल क्रायसिस जर आले, तर मुलांना ही सवय लागली पाहिजे की माझ्या शिक्षणाचा खर्च मी घेऊ शकेन. त्याच्यानंतर चौथा जो बॉक्स आहे सेल्फ एक्सपेन्ससाठी, म्हणजे स्वतःच्या एक्सपेन्ससाठी मला ते पैसे ठेवायचे आहे. इकडे हा एक गोंधळ होतो. बरेच जण असं करतात की फॅमिलीसाठी सगळे पैसे साठवून ठेवतात, फ्युचरसाठी पैसे साठवून ठेवतात, पण आज स्वतःसाठी काहीच खर्च करत नाही. ते करायचं नाही आहे. स्वतःला सुद्धा खुश ठेवायचं आहे. स्वतःसाठी सुद्धा हौशेमौजीच्या गोष्टीसाठी पैसे सेव्ह करायचे आहेत. मग अशा पद्धतीने हे 4 स्टिकर्स बॉक्सना लावायचे आहे आणि त्यानुसार लहान असल्यापासूनच त्यांना फायनान्शियल लिटरसी द्यायची आहे. पैसे सेव्ह करायचे कसे, पैसे कोणत्या कारणासाठी सेव्ह करायचे याची सवय त्यांना लावून द्यायची आहे. त्यांना आर्थिक सक्षम बनवायचं आहे. त्यांना आर्थिक साक्षरता मिळवून द्यायचं आहे. हे काम तुमचं पालक म्हणून असणार आहे. एवढं जरी तुम्ही करू शकलात तरी लाँग रनमध्ये भरपूर त्यांना नंतर फ्युचरमध्ये आयडियाज येत जाणार आहे. कुठे सेव्ह करायचं, काय करायचं हे त्यांना आपणच लक्षात येणार आहे. पण ॲटलीस्ट सुरुवातीला त्यांना मग एक पैशाचं नियोजन कसं करायचं याची हॅबिट मात्र लावून देणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून मला जरूर कळवा. तुम्ही तुमच्या मुलांना आर्थिक नियोजन कसं शिकवत आहात याच्याबद्दल तुमचे काय मत असतील तर सुद्धा कमेंटमधून मला जरूर कळवा. तुमचे आयडियाज ऐकायला मला आवडतील. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की इतर पॅरेंट्सबरोबर नक्की शेअर करा. थँक यू सो मच.